मावळंगीच्या मळ्यात बाई मी वेचत होते कळे ग बाई मी वेचित होते कळे. तिकडून आला माऊ म्हणाला चल चल सुने घरा म्हणाला चल चल सुने घरा. मावळंगीच्या मळ्यात बाई मी वेचित होते कळे मी वेचित होते कळे. तिकडून आला दीर म्हणाला चल चल भाऊजे घरा म्हणाला चल चल भाऊजे घरा. परडी माझी भरली नाही मी नाही यायची घरा मामांजी मी नाही यायची घरा भाऊजी मी नाही यायची घरा. तुमका सगळ्यांनी प्रश्न पडलो असतलो की मी काय करते. तर एका म्हणतात शेगुल आणि ही शेगलाची फुला. तर नमस्कार, प्रुडंट मीडियाच्या पंचपक्वान्न ह्या कार्यावळीत आयच्या ह्या भागान तुमच्या सगळ्यांचे स्वागत. तर आज आम्ही ह्या शेगलाची ह्या फुलांची भाजी करपाची असा आणि वेगवेगळे पदार्थ करपाचे आहा. शेगुल ज्या शेगलाक आमच्या गोंयान म्हशींक म्हणतात असो हो शेगुल, ड्रमस्टिक ताका इंग्लिशीन म्हणतात, असो हो शेगुल बहु उपयोगी, त्याच्यात औषधी गुणधर्मांनी युक्त असा. त्याच्यान असपी विटामिन सी, बीटा कॅरोटीन हे जे पदार्थ असत ते पदार्थ आमच्या जिणेक आणि आमच्या कुडी खातीर इतके बरे आहात की आमची कूड तेका लागून निरोगी उरता. आणि आयज ह्याच फुलांची आम्ही पारंपरिक पद्धतीन कशा तरेन भाजी करीत ते बघूया. तर आता आम्ही ही फुला हाडलेली असा शेगलाची. त्या फुलांची आम्ही भाजी कशी करपाची ती बघूया. तर सगळ्यात पहिली फुला हाडल्या उपरांत ती निवडून घेवंक जायी आणि ती निवडल्या उपरांत तांकां पाणयान फुगत घालूंक जायी. हे कळ्यांचे दाणे असतात किंवा पानां थंय पडलेली ती किंवा सुकलेले कितें असता ते काढून निवडप ती व्यवस्थित आणि पाणयान थोडो वेळ दवरपाची. तर ही भाजी अशी निथळत दवरल्या उपरांत एक दोन पाणयां धुवून घेयात ती, म्हणजे जेणेकरून ती बऱ्या पद्धतीन आम्ही स्वच्छ जातली. आणि दुसरी गोष्ट म्हटल्यार ही भाजी खूप जोरान धुवपाची न्हू, ती अलगद काडपाक जायी, वयल्या वयर पाणयातल्यान काडूंक जायी, कारण ती फुलां खूप नाजूक असतात. तर आम्ही फुलां धुवून घेतलेली आसा आणि चला तर भाजी करूया. आणि भाजी करतली जाल्यार आमकां जाय बारीक चिरलेलो कांदो, किंवा तुमकां जसो कांदो जावो तसो तुम्ही चिरात. एकतर तो बारीक चिरा, मोठो चिरा किंवा उबोय चिरून घेऊ शकतात, पण म्हाका बारीक चिरलेलो आवडटा. सो बारीक चिरलेलो कांदो, हिरवी मिरसांग आणि आमची लसूण, हेनी टेस्ट बरी येता, आणि कोकम म्हणजे भिण्णाची सोला आणि तेल. चला तर करूया. आणि म्हणजे ही जी भाजी आसा ती चड करून तव्याचेर केली वचा आसली पयलींच्या वेळाचेर. तव्याचेर कित्याक लागून तर आता बघा, हे मकर संक्रांती जाल्या उपरांत जे दीस असत ते थंडीचे दीस आहात आणि ह्या दिसांनी आमच्याकडे म्हणा वांयगणी शेती म्हणा किंवा चडशे मिरसांगे अवान ह्या लायला जाय वचा आसला. आणि तेका लागून लोक अवनासून येताना काय करीत की वाटेक शेगलाची झाडां मेळत. सो त्या शेगलाच्या झाडांतल्यान ती म्हणजे त्या शेगलाच्या झाडां पोंसून येताना शिपान येयले, मिरसांगे कांदे शिपान येयले
की येताना ही फुलां लागीं करप आनी घेवन येवप आनी ती धुवन दवरप आनी धुतल्या उपरांत भाकरी भाजूंक पयलीं येवप कारण भाकरी भाजूंक वेळ लागता आनी ही फुलां आमची नाजूक असल्या कारणान ही भाजी आमची रोखडी जाता म्हणून ती त्याच तव्याचेर भाकरी भाजून जाल्या उपरांत तो जो तवो असलो त्या तव्याचेर ही भाजी करपाची पहिली पद्धत असलेली. कांदो तुमच्या चवीनुसार तुम्ही भाजून घ्यात तुमकां जसो आवडटा आणि तो जरासो म्हणजे असो सोनेरी रंग कसो चडाक जावं म्हणून कांदो भाजतना थोडासा जो मीठ आहा तर पयलींच घालून घेयात म्हणजे कांदो बरो मोव लुसलुशीत जाता आणि बेगीन येता. आणि एक म्हटल्यार ही भाजी करताना म्हणजे जे आमचे चडशे जे गांवठी भाजी असतात त्या भाजयांनी सदांच मीठ मातशें एक खडो कमी वापरपाचें कारण कितें की तेंच्या मदीं पयलींचे म्हणजे तेंचे जे नैसर्गिक मीठ असता आणि तुम्ही जर जास्त मीठ घालशात जाल्यार कशें जातलें की ती भाजी खारट जातली. सो ती भाजी खारट जावंक जायना म्हणून मीठ मातसो कमी घालपाचो. तर ह्यो आमचो कांदो भाजला आमी त्याच्यान हिरवी मिरसांगे घालया आणि लसूण घालया. तर आता त्याच्यान आमी ही जी फुलां आमी जी धुवून घेतला ती फुलां घालया. आणि ती ढवळून घेवपाची. आणि सगळ्यात शेवटी ह्याच्यान कोकम घालपाचें म्हणजे अगदी कांय मिनटांतच तयार जावपी ही अशी भाजी. जराशी ती अशी तळसटन घेवंक जाय त्या तव्याचेर. तुमकां जाय जाल्यार भितर कातळी घाला नाल्यार तुमकां जशी जाय तशी. तर आमची ही भाजी तयार जाल्ली आहा. तर आमी ती काडया. तर आमची ही झटपट जावपी शेगलाच्या फुलांची भाजी ताज्या फुलांची भाजी तयार आसा. हीच भाजी आमी आनी एका पद्दतीन करूं येता ताज्या फुलांची भाजी. तर चला ती बी आमी बघून घेऊया. चला तर आता आनी एक करया भाजी जरा वेगळ्या पद्दतीन ही भाजी आमी करतली म्हणजे सुरवात तशीच करतली पण मातशी वेगळी आसा. तर हेच्या खातीर आमी पयली तवो सेम आमी तवोच वापरतली. सो तवो आमी पयली चुलीचेर दवरुया आणि तवो तापता म्हणसर ही भाजी करपाक लागून आमकां जे इनग्रेडियंट लागतात किंवा जे पदार्थ लागतात ते म्हणजे सगळ्यात पयली आमची शेगलाची फुलां कारण शेगला हो एपिसोडान आमी शेगलाच्याच फुलांची भाजी बघतली. तर शेगलाची फुलां त्याच्या बरोबर कांदो मागीर हिरवी मिरसांग परत लसूण आणि ह्या वेळा मी टोमॅटो घेतला आमटसाणीक लागून आणि तुमच्यान जाय जाल्यार त्याच्यान कोकमय घालूं येता कोकम आणि कातळी खोबरें आणि ह्याच्यान वेगळे म्हणजे एक मी हांगासर ही तूर डाळ घेतला ती फुगत घालून घेतला. सो ती बरी म्हणजे बेगीन शिजतली ह्याच्या खातीर. आणि आमकां हळद गरम मसाल्याची पावडर खोबरेल तेल आणि चवीनुसार मीठ. ओके तर चला ही भाजी करूया. खोबरेल तेल त्याच्यान पयली लसूण घालता आणि लसणी उपरांत हिरवी मिरसांग घालते कारण ती मातशी बरी भाजांक जायी कारण त्याची एक चव वेगळी चडटली. आणि त्याच्या उपरांत लास्ट कांदो
हे आम्ही पहिली भाजून घेऊया. अदळची भाजी, शेगलांची भाजी जी करून घेतली तशी आम्ही हे पहिली भाजून घेऊया. आता याच्यान टमाट घालूया. पहिलीच्या वेळाचेर कसं जाय की प्रत्येक गोष्ट करताना त्याच्या फाटल्यान काय ना काय म्हटला जाय, गायला जाय. आणि त्याच्यातच एक भाजये वयल्यान 2-3 गाणी आहात लोकसाहित्यान किंवा लोकगीतां म्हणतात. त्याच्यातली एक लोकगीत असा हा की शेजेन दिली भाजी, शेजेन दिली भाजी, भाजी खाई मी गुमानित, भाजी खाई न गुमानित, खाई मी गुमानित. तिसऱ्या महिन्यात, तिसऱ्या महिन्यात, शेजेन काढिली झगड्यात, शेजेन काढिली झगड्यात, शेजेन काढिली झगड्यात. म्हणजे शेजारणीन दिली भाजी, घे बाई भाजी खा म्हणान. आणि तिनं बाबडी असली, तिनं भाजी खाल्ली बाबडीन त्या. आणि भाजी खाल्ली आणि भाजी खाल्ल्या उपरांत काय आली, तिनं आपली गप रवान काढली. आणि जेन्ना ते बाबडेचे साशयेचा आणि शेजारणीच्या झगडा झाला त्या वेळाचेर त्या शेजारणीन काय केला तर ती सांगांक लागली, साशये तू व्हडले नेट सांगतय, तुझ्या सुनेक भाजी मी मगे दितय म्हणान. ती मागे आमगेर येऊन ह्या खाता ता खाता भाजी खाता असा म्हणान शेजारणीन केला. तर तेन्नाच्यान असा गाणा की शेजारण्यानी काय दिल्लाला खाऊ नये आणि खाल्ला जाल्यार लिपोवन दवरू नये. म्हणजे शेजारीण काय करता, वेळ प्रसंग बघता आणि ती भाजी झगड्यान काढता. आता आम्ही ही भाजी तळसटवून घेतली, कांदो तळसटवून घेतलो. तर ह्याच्यान हे जी तूर डाळ हा ती पाणया सकट घालूया आम्ही. आणि ही डाळ मातशी शिजांक जाय. तर त्याच्या खातीर काय करूया, थोडासा पाणी घालूया भितर आणि हेचेर आमी एक धाकणा दवरूया. तर याच्यान आमी थोडी कोकम घालूया, म्हणजे सोला घालूया. कारण सोलांनी मातशी एक वेगळी चव येता. आणि तुमकां जाय तशें चवीनुसार हळद आणि चवीनुसार मीठ. आणि आमी ही मातशी पातळ दवरतली आणि जरा टेस्ट वाडांक जाय म्हणून याच्यान थोडंसं गरम मसाला. ही भाजी थोडीशी पातळ जावंक जाय म्हणून जर समजा पाणी सुकला जाल्यार तुम्ही त्याच्यान परत पाणी थोडा तुमच्यान घालू येता. कारण ती जराशी पातळ रावंक जाय. आणि परत एक झाकण मारून एक उब दिवया, तोपर्यंत आमची डाळ बी सगळा व्यवस्थित शिजतला. तर ही आता भाजी आमची तयार असा. आणि सगळ्यान शेवटी ही भाजी तयार असा आणि सगळ्यान शेवटी आमी याच्यान घालूया हे चून.
ह्याच्यान टोमॅटोचे आंबटपणा आणि सोला आहा भिंडाची त्याचे आंबटपणा, कांदो, खोबरेल तेल आणि ही फुलां. तर ही आमची भाजी तयार आसा, ती आमी काढून घेऊया. तर ही अजून एक तरेची मसाल्याची भाजी आमची तयार झाली आहे शेगलाच्या फुलांची. तर चला तर अजून एक भाजी बघूया आम्ही शेगलाच्या फुलांपासून तयार केलेली. तर पाऊस पडे वतामे थेमे अशी पहिली म्हण असलेली आहे आणि ते वतामे थेमे म्हणजे मोठ्या थेंब्यांचो पाऊस पडणे आणि पाऊस अगदी जोरदार पडला. तेका लागून कसं जाय आता सगळं मेळटा पण पयलीं मेळा नसला. सो तेका लागून पुरुमेताचे फेस्त बी जाताले आणि त्या पुरुमेताच्या फेस्तान आमी आमची पावसाची तजवीज करी. तर तेच तशाच पद्धतीन शेगलाच्या फुलांची सुद्धा पावसाची तजवीज केली जाय असली पहिली. तर ती ज्यांच्या घरान शेगलाचे झाड आसा ते झाडा पोवना जी पडपी फुलां असतात ती फुलां सगळी एकठांय करप आणि ती अशा तरेन ती सुकोवन घेवप आणि ती अशी सुकयली बरी कुरकुरीन की ती कितें करप ती एखाद्या डब्यान घालप किंवा सांगशेन घालप आणि चुलीच्या वयर जो उतू असलेलो त्या उतूनचेर ती वरसभर दवरप. म्हणजे पावसाच्या दिसांनी जेन्ना कांय मेळा नसला त्या वेळाचेर ती फुलां वापरली जायची. आता ती फुलां वापरताना जे त्याचे पदार्थ करताना किंवा त्याची भाजी करताना ती सगळ्यात पहिली गजाल काय करप तर सगळ्यात पहिली म्हणजे तिका फुगत घालचे पडा कारण ती सुकयलेली फुलां न्हू. तर आता आमी काय करूया की हो तो पदार्थ हा ही जे आता आमी शेगलाच्या फुलांचं जे कालवण करतली सो ते कालवण करच्या पयलीं आमी ती फुलां हे करून घेवया फुगत घालया. म्हणजे ती व्यवस्थित ताज्या फुलांसारखी तेका फील येतलो किंवा ती ताज्या फुलांसारखी दिसतली. तर एका आयदनान फुलां घालपाची एका आयदनान आणि ती फुलां घातल्या उपरांत ओके ती फुलां घातल्या उपरांत तुमकां जितकी जाय तितकी फुलां घातल्या उपरांत काय करप तर तेच्यान पाणी घालप म्हणजे ती फुगत घालूंक मेळटली आणि शेगलाच्या फुलांचा. तर त्याच्या खातीर सगळ्यात पहिली आमी ही कातळी आहा ती भाजून घेतली. तर आणि हो कांदो आहा तो भाजून घेतलो. त्याच्या व्यतिरिक्त आमकां जाय हांगासर लसूण मी थोडा आला घेतलेला आहा आणि गरम मसालो म्हणजे आमगेर जी आई आमची करी ती गरम मसाल्याची करी असली. तुमच्यान जाय जाल्यार फुटो मसालो म्हणजे तांबडो मसालो घेवं येता. तर मी गरम मसालो घेतला तयार केल्लो. हळद, खोबरेल तेल तळसटावंक किंवा भाजून घेवपाक, सुकी सुंगटां आणि चवीनुसार मीठ आणि याच्यान लागतली आमकां कोकम सोला. तर चला तर तयारी करूया. कांदो जर तुमकां बेगीन भाजांक जावो जाल्यार तेच्यान थोडासा मीठ घालपाचा म्हणजे कांदो आमचो बेगीन भाजता. आणि ह्या मीठ घातला तर लक्षात दवरून मागीर जेन्ना आमी वाटण करतली किंवा जेन्ना आमचं त्या कालवण जाताला त्याच्यान सुद्धा आमी मीठ तो अंदाजानच घालूंक जाय. हो कांदो भाजला. आता ह्याच्यान आमी कातळी घालूया. तर आमची ही कातळी आता बऱ्यापैकी भाजलेली हा ती आम्ही चुली वयल्यान देवून घेऊया. आणि ती आता देवयली. आता ती वाटून घेऊंक जाय. सो वाटून घेवच्या पयली त्याच्यान हळद आणि
गरम मसाला, हे ढवळून घेवपाचे. आणि हे जे वाटण हा ते आम्ही आता ही मिरसांग वाटून घेऊया. आम्ही ही जी मिरसांग हा ती वाटून घेऊया आणि तोपर्यंत आम्ही फोडणीची तयारी करूया. तर आमची मिरसांग तयार असा. आम्ही कालवण आता करून घेऊया. चढान चढ म्हणजे जेन्ना शेगलाची फुलां येता किंवा आमची जी सुकी सुंगटां येता तेन्ना चडशा वेळाचेर खोबरेल तेल वापरले जाय आसले. तर तेच्यान बारीक चिरलेलो कांदो, बारीक चिरलेलो कांदो आणि तेच्यान ही सुंगटां सुंगटां धुवून घेवपाची आणि त्याचे जे बोडके असतात ते काडपाचे आणि ती ह्या कांद्या वांगडा पयली थोडीशी तळसटान घेवपाची. आणि ही सुंगटां तळसटावन घेतल्या उपरांत त्याच्यान सगळ्यात आता जी आम्ही फुलां फुगत घातलेली ती व्यवस्थित हे जाल्ली आहा. सो ती 1-2 फावटी धुवून घेवपाची आणि शेवटी पिळून ती अशी ह्याच्यान घालपाची. सुंगटां जी आम्ही भाजून घेतला त्याच्यान ती घालपाची. ती व्यवस्थित आता परतून घेतली आणि ह्याच्यान आम्ही घालूया शेवटाक ही जी मिरसांग आम्ही केलेली ती. तर ही शिजाने ही आम्ही शिजांक दिवया थोडो वेळ. जाय जाल्यार हेचेर झाकण दवरूं येता, नाजाल्यार ती अशीच हेचेर उगड्यांनी शिजोवंक दिवं येता. आमचे गोव्यातले कसले नुस्त्याचे पदार्थ जावं न्ही, सगळ्या नुस्त्यातल्या पदार्थांनी एक गोष्ट वयता आणि ती म्हणजे कोकमाची किंवा आमची भिण्णाची सोलां. भिण्णाच्या सोला शिवाय आमच्या गोंयांतली खंयचीच रेसिपी आहा जी स्पेशली नुस्त्याची आसा ती पूर्ण जावची ना. तर ही घातली आम्ही सोलां, ती शिजाने आणि त्याच्या उपरांत हदळ मी कांदो भाजताना थोडा भितर मीठ घातलेला त्या कांद्यान, कित्याक कांदो बेगीन शिजांक जावो म्हणून. तर आता तुम्ही जेन्ना ह्याच्यान मीठ घालतली तेन्ना व्यवस्थित विचारपूर्वक मीठ घालपाचो. कारण जेन्ना सुंगटां सुकयतात ती सुंगटां सुकोवपाक सुद्दां मिठाचो वापर केलो जाता किंवा खंयची खारी म्हणा नुस्तीं सुकोवपाक मिठाचो उपयोग केलो वता. तर जेन्ना तुम्ही पदार्थाक मीठ घालता, पयलीं घातलेलो आसत जाल्यार तेचो अंदाज घेवन मीठ घालप. तर हेच्यान हे एक अंदाजान मीठ, कित्याक खाऱ्याचो जर कालवण हा किंवा सुक्या नुस्त्याचा जर कालवण हा तर जर एकदा खारट जाला जाल्यार तेची खारसाण काडपाक खूप काय करचो पडटा. तर हेका मी एक बारीकशी ऊब दितय. पूर्ण धापला जाल्यार ती ऊब म्हणजे जो खतखतो हा तो भायर वता शकता म्हणून मी जरासो तो उगडो दवरलो. तर आत्ता आम्ही उलय असली की जर समजा कालवण हा ते आमचे जर खारट जाले जाल्यार काय करतले,
तर तुम्ही आताच्या वेळाचेर काय करतली, जर समजा एखादो पदार्थ तुमचो खारट जालो जाल्यार त्याची जी खारसाण काडूंक जाय म्हणून तुम्ही काय करतली की बटाटो आसा तो चिरून त्याच्यान घालतली, सो जेणे करून त्याची ती खारसाण आहा ती त्या बटाट्यातल्यान कमी जातली. दुसरी गोष्ट, एक तर कातळी वाढवू शकता किंवा एखादो इन्ग्रेडियंट जो आसा तो आम्ही वाडयतली. पण पयलींच्या वेळार काय करी तर साधनां कमी असलेली, सो जे पदार्थ आमच्या आजूबाजूक मेळत ते बी कमी असलेले, सो तेका लागून जी करवंटी असलेली ती कातल्या उपरांत जी करवंटी उरता किंवा कट्टी जी उरता ती कट्टी घेवप आणि त्याचे धरून असे तुकडे करप आणि असे तुकडे करून ते जरा धुवून घेवप आणि जो पदार्थ आमचो खारट आसा त्याच्यान ती घालून दवरप करवंटी, सो जेणे करून त्याची जी खारसाण आहा ती सगळी कट्टे घेताली आणि त्याच्यामुळे खारसाण असली ती कमी जाय असली. तर तुमच्याकडे जर अशी केन्नाय जर खंयचोय पदार्थ खारट जालो जाल्यार थोडो वेळ करवंटी घालून दवरात, ती पूर्ण करवंटी बुडाने आणि त्याच्या उपरांत जेन्ना तुम्ही ती जेवपाक घेतली किंवा खावपाक घेतली तेन्ना ती करवंटी तुम्ही काढून दवरपाची. तर आमच्या एका बऱ्यापैकी ऊब म्हणजे लागलेली आहा आणि आमची चुलय आहे बरी पेट्टा आणि तर हे आम्ही आता चुली वयल्यान देवूया. हे आमचे सुक्या सुंगटांचे आणि सुकलेल्या शेगल्याच्या फुलांचे कालवण तयार आहा. तर हे आमचे सुक्या सुंगटांचे आणि शेगल्याच्या सुकलेल्या फुलांचे कालवण तयार आसा. तुम्ही जाय जाल्यार ताजी सुंगटाय वापरू शकता आणि ताजी फुलाय वापरू शकता आणि अशा तरेन कालवण करू शकता. गरम मसालो जाय जाल्यार गरम मसालो वापरात, ना जाल्यार फुटो मसालो वापरात आणि नक्की ट्राय करात. तर आज आम्ही शेगलाच्या फुलांचे 3 वेगवेगळे पदार्थ केला. तर शेगलाच्या फुलांची भाजी पारंपरिक पद्धतीन करतात ती, त्याच्या उपरांत मसाल्याची भाजी आणि सुकी सुंगटां आणि सुकलेल्या शेगलाच्या फुलांची भाजी. जेंका कोणाक नुस्ता खावपाचो ना तेंच्यांनी डायरेक्ट शेगलाच्या फुलांची भाजी करूं येता आणि अशा पद्धतीने हे करूं येता. त्याच्या भायर तुम्ही शेगलाच्या फुलांची भजी करू शकतात किंवा चपातीन ती डायरेक्ट घालूनय खावं येता. सो अशा पद्धतीने वेगवेगळे पदार्थ शेगलाच्या फुलांपासून आम्ही करू शकतात आणि हे सुद्धा पदार्थ तुम्ही करून बघपाचे आणि आमकां नक्की कळयात. खंय कळयतले तर ह्या व्हिडिओच्या सकयल जे कमेंट बॉक्स आसा त्या कमेंट बॉक्सान तुमचे रिव्ह्यू आहात, तुमची जी मतां आसात आणि तुमची जर एखादी आठवण आसा ह्या फुलां संदर्भात तर ती आमकां नक्की कळयात. तोपर्यंत भाजी करात, पौष्टिक खायात आणि मी तुमकां परत मेळांक येतले खंय तर पंचपक्वान्न ह्या प्रुडंट मिडियाच्या कार्यक्रमात. म्हाका आवडटा ती एखादी रेसिपी घेऊन आणि ती तुमकांय आवडटली ह्या आशेन. तोपर्यंत धन्यवाद.